1310 13 ऑक्टोबर 1817 अंतू आमगेले लक्ष्मीनाथ तीर्थ स्वामी हंगा येऊन पाविल असा. कपिल तीर्थ, गोविंदरायपट्टण, तिरुपती हंग येऊन स्वाम्यानं संदर्शन इत्यादी केलं असा. तदनंतर 1817 तदनंतर आणि परतून जानेवारी 18 तारीखाक 14 तारीखाक मकर संक्रांती समय आशिलो. स्वामी परतून हांगा तिरुपती देवस्थानाचे दर्शन घेतले. त्यानंतर 16 तारीखाक 14 तारीखाक स्वाम्यान दर्शन घेतले. त्या 16 तारीखा परतून वचून गेनू एक उत्सव आशिले. त्या उत्सवांतू आमगे लक्ष्मीनाथ तीर्थ स्वामी उपस्थिती आणि देवाक आरती दाखल वैकेची हांगा उल्लेख असा. त्यानंतर 1818 अंतूची 20 तारीखाक स्वामी हांगा परमान्न सेवा म्हणून एक असा. ते परमान्न सेवा स्वाम्यान 1818 अंतू 20 जानेवारी आमगे लक्ष्मीनाथ तीर्थ स्वामी हांगा वास्तव करून गेनू परमान्न सेवा म्हणून एक सेवा आशिले ते केले. आणि व्यंकटेश देवाक 4 रुपये काणीक दवरिल वैकेची हांग उल्लेख मिळता. तदनंतर 23 तारीखाक हांगा जानेवारी 23 1818 अंतू आमगेले लक्ष्मीनाथ तीर्थ स्वाम्यान हांगा ब्रह्मोत्सव आशिले. त्या ब्रह्मोत्सवाक स्वाम्यान 7 दिवस हांगा वास्तव केले. पुष्य वद्य प्रतिपदा तुलेन आरंभ करून गेनू स्वामी पुष्य शुद्ध सप्तमी पर्यंत स्वामीला हांगा वास्तव आशिले. 27 ಜನವರಿ ತುಲೆನ 23 ಜನವರಿ ತುಲೆನ 29 ಜನವರಿ 1818 स्वामी ते ब्रह्मोत्सवांत आशिले. आणि स्वाम्यान त्या उत्सवा कितेरी 100 ಹೊನ್ನು त्यांना ಹೊನ್ನು म्हळ्यार होड ताची किंमत आशिले. 100 ಹೊನ್ನು स्वामीला ते ब्रह्मोत्सव सेवेक स्वाम्यान काणूक जावन घेवन दवरले. त्या नैशीची ब्राह्मणाक 75 ಹೊನ್ನು ब्राह्मणाक स्वाम्यान तांक दान केले. त्या नैशीचे सुबेदार पारपत्यगार उठू स्टाफ उठू लोकांक 12.5 ಹೊನ್ನು स्वाम्यान दान केले. टोटल 187.5 ಹೊನ್ನು ते भांगरा ಹೊನ್ನು म्हणतात. ಹೊನ್ನು म्हळ्यार भांगर. त्यांना ते स्वर्ण दान स्वर्ण हे म्हणून काणूक म्हणून उरता आशिले. 187.5 ಹೊನ್ನು आमगेले लक्ष्मीनाथ तीर्थ स्वाम्यान 1818 अंतू स्वाम्यान अर्पण केले. आम्ही आता लागी 2006 वर्षाचा इतिहास सांगता सच. 1-2 वर्षात नाही 206 इयर्साचे पहिलेचे इतिहास तुमका मी सांगत असाची. तदनंतर 1818 नंतर 17वे स्वामांग गायल्याची. त्यानंतर त्याची 20 तारीख 20 जानेवारी 1818 अंतू लक्ष्मीनाथ तीर्थ स्वामी आयले. तशीच 20 जानेवारी 1815 तू पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वामी आयले. म्हळ्यार तांणी आयल तारीख आणि आमगेल पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वामी आयल तारीख दोन्ही मॅच जाता असा. आणि पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वामी आमगेल परंपरेचे 18वे स्वामी. त्यांनी कसं केलं की म्हळ्यारी नवनीत सारोद्धार सेवा म्हणून आशिले. नवनीत सारोद्धार सेवा म्हळ कितीरी स्वाम्यान कायम हे सेवा घड का मठा तर्फे हे सेव घड का म्हणून 1815 तू स्वाम्यान 86 रुपये डेपॉझिट दवरले. 1850 अंतू 600 रुपये त्यांना काला पळय लागी एक 180 इयर्साचे मागशीचे 600 रुपये म्हळ्यार आत्ता काल मना कितल झाल्या म्हणून तुम्ही लॅक घालच्या कडना. तदनंतर 26 नोव्हेंबर 1864 अंतू आमगेले 19वे स्वामी पद्मनाभ तीर्थ स्वामी त्यांनी वैकेची हांगा कल्याणोत्सव सेव केला असा. त्या नैशीची त्या कल्याणोत्सवाक लागी 256 रुपये खर्च आयले. टोटल कल्याणोत्सव खर्चाक 256 रुपीस खर्च आयले. शेष वस्त्र स्वाम्याक तिरुपती देवस्थानाचे कोण ऑफिसर्स आशिले त्यांना टीटीडी जल्ला आशिले. त्यांना टीटीडी म्हणले आरंभ जाल्ल्याची 1933 या नंतर टीटीडी म्हणले हे उठूचे बोर्ड ट्रस्टीज हे उठू आरंभ झाले. ताज्या पहिले टीटीडी म्हणून नाशिले. सो त्यांनाचे कमिटी लोकांना स्वाम्याक
शेष वस्त्र अर्पण केले. आमगेल स्वाम्यानं पुष्करणींतू स्नान केले. कडे एक भांगराचे मुयेद म्हणून सांगतात. त्या मुयेद व्यंकटेश देवाक काणूक म्हणून अर्पण केले. त्या न्हैशीची अन्नपूर्णाक वैक्याची स्वाम्यानं काणूक दवरले. कडेची भूदेवी सहित वज्र कवचोत्सव सेवा म्हणून आशिले. त्या सेवाक स्वाम्यानं 5 भांगराचे पवन, त्यांना कालाचे 5 भांगरा पवन स्वाम्यानं दवरले. कडे ताम्र तुला भार स्वाम्यान हांगा व्यंकटेश देवाक केले. सो अशी अनेक रीतीचे सेवा आमगेल पद्मनाभ तीर्थ स्वाम्यानं 1864 अंत कोण दाखल असा. तदनंतर 1896 अंतू नोव्हेंबर 18 तारीखाक आमगेले इंदिराकांत तीर्थ स्वामी तांगेल प्रथम शिष्य नरहरी तीर्थ स्वाम्याक घेऊन त्यांनी हांगा व्यंकटेशाले दर्शन घेतले. कर्पूर आरती स्वाम्यानं अर्पण केले. त्या नैशीची गरुड वाहनोत्सव स्वाम्यानं हांगा अर्पण केले. कडे पंचामृताचे अभिषेक स्वाम्यानं हांगा सेव बांधले. तदनंतर स्वाम्यानं आकाशगंगांतू स्नान घेतले. त्या नैशीची पापनाशिनी तीर्थांतू स्वाम्यानं स्नान केले. कडे 20 नोव्हेंबर 1896 स्वाम्यानं व्यंकटेश देवालय विश्वरूप दर्शन म्हणून आशिले. त्या विश्वरूप दर्शनांतू स्वाम्यानं सहभाग जेले. त्या नैशीची आमगेले इंदिराकांत तीर्थ स्वामी 1896 जाल नंतर 1911 अंत परतून आयले. त्यांना तांगेल द्वितीय शिष्य म्हणजे आमगेले परमेष्ठी गुरु जाताची 22वे स्वामी त्यांनी आणि आमगेल गुरु एकत्रित जाऊन घेऊन परतून तिरुपती दर्शन घेतलंय. प्रथम शिष्या वट्टू वैकेची तिरुपती दर्शन घेतलंय. तांगेल द्वितीय शिष्य म्हणजे आमगेल परमेष्ठी गुरु तांगेल वट्टू वैकेची स्वाम्यान हांगा कसं नाही तिरुपती दर्शन घेतील असा. त्यांना स्वाम्यानं परतून पापनाशिनी तीर्थांतू स्नान घेतले. विश्वरूप दर्शन घेतले. त्या नैशीची एक स्वाम्याला विशेष कसं म्हळ्यार ऑक्टोबर 20 तारीखाक 1911 स्वाम्यानं निजपाद दर्शन म्हणून असा. निजपाद दर्शन म्हळ्यार संपूर्ण व्यंकटेशाले प्रतिमाचे दर्शन आमगेले इंदिराकांत तीर्थ स्वाम्यानं पळेल म्हणलेक उल्लेख आमगेल मठा दफ्तरांत बरेले. उट्ट लोकांक अवकाश मेळना. संपूर्ण प्रतिमाचे दर्शन संपूर्ण मेळा. कित्याक म्हळ्यार अलंकार तोमाल सेवा इत्यादी हाजेन देवालय संपूर्ण प्रतिम पळोवचेक अवकाश मेळना. किंतु स्वामी हांगा वास्तव्यांत आशिल्तना संपूर्ण निजपाद दर्शन आमगेल इंदिराकांत तीर्थ स्वाम्यान घेतील उल्लेख मेळता. तदनंतर स्वाम्याने वज्रांग श्रीनिवासोत्सव सेवा हांगा स्वाम्यान बांधले. तदनंतर 1916 अंतू 1896 1911 1916 अंतू परतून इंदिराकांत तीर्थ स्वामी हांग घेऊन पावले. त्यांना स्वाम्यानं कपिल तीर्थांतू स्नान, गोविंदराय पट्टणांतू भेटी, तदनंतर पद्मावती टेम्पलांतू पूजन इत्यादी इंदिराकांत तीर्थ स्वाम्यान केले. पुलकाभिषेक स्वाम्यानं हांगा समर्पण केले. त्या नैशीची स्वाम्यानं कल्याणोत्सव सेवैकेची इंदिराकांत तीर्थ स्वाम्यानं हांगा केल्लो असा. तदनंतर आमगेल इंदिराकांत तीर्थ स्वामी तशीच आमगेले परमेष्ठी गुरु. तदनंतर 1956 1896 1911 1916 1956 अंतू आमगेले परम गुरु स्वामी त्यांनी वैकेची हांगा स्वाम्यालांग वास्तव्य शिले. त्या वास्तव्या संदर्भारी स्वाम्यानं वराह देवालय स्वामेल दर्शन, व्यंकटेश स्वामेल दर्शन, पुष्करणींतू स्नान. तदनंतर नेक्स्ट डेक निर्माल्य विसर्जनाने कोरनु महापूजन इत्यादी जल नंतर थैंचे टेम्पलाचे आडಳಿತ मंडळीचे अधिकारी लोकांना स्वाम्याक ते देवस्थानात कितले भांगर रुपये कसन असा ते उट्टूची पळोवचेक आमगेल स्वाम्याक अवकाश करून दिले. टीटीडी त्यांना आशिले आणि त्यांना टीटीडी लोकांनी आमगेल स्वाम्याक वाहन कसकसन असा, भांगराचे कसन कसन भांगर असा, कित कसन रुपये असा त्याची एक झलक पळोवत असा अवकाशू आमगेले परमगुरु स्वाम्याक अवकाश कोण दिले. 1956 नंतर
आमगेले गुरुवर्य स्वाम्यानं 15 मे 1988 अंतू आमगेले प्रिय गुरुवर्य स्वाम्याले हांगा मोक्काम आशिल्ले तेन्ना स्वाम्यानं तिरुपती देवालय दर्शन घेतले आणि आता हेगडेन सांगिल तशी लागी 36 वर्षानंतर 24वे स्वामी आजी हांग येऊन गेन पावले आणि 10 तारीखाक ते तिरुपती श्रीनिवास देवालय उठू लोकांक घेऊन गेनू दर्शन करतसले अवकाशू 36 वर्षानंतर प्राप्त जातासा. सो लागी 16 तुलन आरंभ जलतसले 17 तुलन आरंभ जलतसले विषयू 2024 पर्यंत येऊन पावले. म्हणजे पळया 206 वर्षाचे इतिहास हे तिरुमला देवाक आणि गोकर्ण मठाक असा. बाकी लोकांक खाली आमगेल गुरून केल्ले आम्ही आईले इतलं मात्र गोतस, किंतु 16वे स्वामी तुलेनची हे एक परंपरा चोलून घेऊन आयले. वेळोवेळी स्वामी तिरुपती आयले, स्वामी वास्तव केले, श्रीनिवास देवाल दर्शन केले. त्यातकुनू तुम्ही येताना पळोवेत थंय श्री पूर्ण प्रज्ञ सभा मंडप म्हणून बरेल असा. ते नाव दवरचे कारण कसन की म्हळ्यारी आमगेले पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वाम्यानं मठ अंतशील कसन पैस असा संपूर्ण हंगा तिरुपती श्रीनिवास देवाक दिवन सोळे. 600 रुपये त्यांना काला 600 रुपये स्वाम्यानं 1815 अंतू ते तिरुपती देवाक दान केले. त्यातकुनू तांका एक बिरुद असा. पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वाम्याक एक बिरुद कसन की म्हळ्यारी वदान्य दातृत्व म्हणून तांके एक सांगताच. दान करचंतू त्यांनी अग्रेसर कसन मिळता थंय दान केले, आणीकडे गेले थंय दान केले, थंय भांगर दिले, थंय रुपये दिले, थंय पैसे दिले, असं मस्तीतलं त्यांनी कोरून घेऊन आईल असा. त्यातकुनू तांगेल उडगासा कितीरी त्या पूर्ण प्रज्ञ सभा मंडप म्हणून घेऊन आम्ही बरेले. आणि तुम्ही उट्टू लोकांना पळेल उरताले की परंपरेच उट्टू स्वामेले 18, 19, 20, 21, 22, 23 आणि 24 7 स्वामेले सकल तिरुपती यात्रा बरेले. म्हणजे ह्या उठू स्वाम्यान वैकेची तिरुपती यात्रा केल उडगास उरका म्हळ कितीरी तशी एक भावचित्र निर्माण केले. म्हळ्यार आमगेले परंपरेचे उट्टू स्वाम्यानं खंय ना खंय तरी तीर्थयात्रा करून गेनू शिष्यांक घेऊन गेनू तांक त्या परंपरांनी दाखवून दिले. त्यांना हंगा क्षेत्र पुरोहित म्हणून गेनो आशिले. आमगेल्या हंगा दामोदर भट्ट म्हणून गेनो हंग बशील असाची तांगेल दामोदर रेसिडेन्सी असा. आणि तांगेले परंपरेचे मालगडे हंगा क्षेत्र विधी करून गेनो तांका मुखार सुका म्हणून गेनो आमगेले परम गुरून तांका राईस पत्र दिलं वैके असा. आणि त्याची कुटुंबाचे आमगेल दामोदर भट्ट आजी हंग उपस्थिती असाची. आणि तांगेल्याची रेसिडेन्सी हंगासा चलवून घेऊन व्हरता असत ते. म्हणजे इतले एक अगाध संबंध तिरुपती क्षेत्राक आणि गोकर्ण मठ स्वाम्याक इतले एक अविनाभाव संबंध असा. लागी 6 महिन्या पहिले आम्ही पनवेल चातुर्मास असताना आम्ही निर्धार केले की तिरुपती वचून गेनो व्यंकटरमणाले दर्शन घेऊ का म्हणून गेनो. 6 महिन्याची प्रतीक्षा आज परिपूर्ण झाले. लागी 180 दिवस आम्ही प्रतीक्षा करत आशिले केन्नेता आणि फायनली ते दिवस आज येऊन घेऊन पाविल असा. आणि 2 दिवस आम्ही वेट करका त्या श्रीनिवास देवाल दर्शन करच्याक. ताजे पहिले श्रीनिवास देवालय फायच दिवलेन सभा कार्यक्रम असा, सांजेरी प्रवचन कार्यक्रम असा. फायच दिवसाक प्रत्येक लोकांन स्वाम्याला प्रथम आगमन म्हळ कितीरी अनेक भाविक लोक हंग आईल असाची. त्यांनी सर्व लोकांना व्यंकटेश देवालय पूजन करका म्हळ कितीरी फायच दिवसाक हंगा व्यंकटेश सहस्र नामावलीनं त्यांनी स्वतः पूज करत असले एक अवकाशू हंगा व्यवस्थ केला असा. आणि आमगेले कमिटी लोकांनी बाकी पूजा कैंकर्य उठूची व्यवस्था केला असा. लोकांना खाली निसून घेऊन आयल्यार पुरो बाकी उठू व्यवस्था हंगाच्या बेंगलोर कमिटीन कोरून घेऊन दवरिल असा. तुळशी की ताट्टे चिपट उठूची आमगेल्या बेंगलोर कमिटीनं जबाबदारी घेतले. मूर्ती वैके हाण दवरले. लोकांनी येऊ का खाली तुळशी अर्चन केलं पुरो कडे तुम्ही त्या प्रतिम घेऊन वत असेल कवकाशू हंगाचे कमिटी लोकांना दवरले. बायलान वैकेची हंतू सहभाग जाऊ का म्हळ कितीरी कुमकुमार्चन वैकेची
अवकाश कोण दवरले 10 तारीखाक विशेष एक भव्य कल्याणोत्सव सेवा घडता आणि सकाळी टायमारी दर्शनाची व्यवस्था केला असा. अशी एक 3-4 दिवस एक बरे कार्यक्रम हांगा गांतून घेतिल्लो असा. सर्व ही कार्यक्रमांतू आमगेले समाज बांधव परगांवतुल्यान अनेक लोक आयले आसाची. बँगलोर के, पुणा के, पणजी के, नाजाल्यार केरळातुल्यान आयले आसाची, नाजाल्यार आमगेले तीर्थहಳ್ಳಿ शिवमोगातुल्यान वैके लोक आयले आसाची. सर्व लोकांन वैकेची हांतू सहभाग घेऊ तशी जाऊ का. देव सगळ्यांक बर घडवो. तुम्ही करता असले उद्योग की व्यवसायांत की नाजाल्यार हे तीर्थ यात्रा केलील मात्रान तुमगेले सर्व ही कष्ट सर्व ही दुरित ते निवारण जावन गेलो. मुकाविल दिवसांतू व्यंकटरमणाले दर्शन घेतिल निमित्तान म्हाका बर जाल म्हळ्यार कीर्ती तुमकां प्राप्त जाल म्हळ्यार आमकांही ते संतोष प्राप्त जाता. अंतू आज सर्व लोकांना ह्या परगांवांतू इतलो व्हड रितीरी स्वागत केले बद्दल आम्ही संतोष व्यक्त करताची. बायलान पूर्ण कुंभ स्वागत केले. दारल्यान वैकेची भव्य रितीरी हांगा रंगोल्यांनी घालून गेलो. मस्त रितीरी तुम्ही स्वागत केले बद्दल आम्ही पुनः संतोष व्यक्त करताची. देव सगळ्यांक भर घडवो. तुमगेले जीवनांतू तशी तुम्ही करता सर उद्योग व्यवहारांतू नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी नांदत उरो अशी देवचरणी गुरुचरणी प्रार्थना करीत आमगेला आशीर्वाद परभाषणाच्या मी मंगल घडयताची. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्रीमद विद्याधि स्वामी गुरु महाराज की. गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज. आयचो कार्यक्रम हांगा संपन्न जालो. आता सगळ लोकांना कडेरी जेवणा व्यवस्था केलेलं आसा. फाय सकाळींची 6 गंटे येवका तशीची तुळशी अर्चने सांगले स्वामीने सांगले तावळी सांगिल्लें आसा. धर्ल मनशा एक विशेष अवकाश 1,500 रुपये दिल्यार ते काउंटरारी आमींची अर्चन करचे पुरो व्यवस्था केले हांगा. कोण सेवे बसता ती त्यांनी 8:30 भितर हांगे येवका म्हणून विनंती. पायी सकाळी न्हेसून 8:30 भितरी धर्ल मनशांना कोण तुळशी सेवे अर्चने करता ती तांकां एक विशेष अवकाश ताजे व्यंकटरमणाल मूर्ती तांकां दिता ती आराधन करून आमी घरकडे वरचे एक विशेष अवकाश आमी पुराय भाग घेवया. आयचे कार्यक्रमांक संपन्न जालो. श्रीमद विद्याधि स्वामी गुरु महाराज की. गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज. श्रीमद विद्याधिराज स्वामी गुरु महाराज की. श्रीमद विद्याधि स्वामी गुरु महाराज की. सकाळी 6 गंटेक सुप्रभात सेवा आसा. ताकाय विशेष जावन बायल मनशांना 6 गंटे भितर हांगा उपस्थित आसका. तदनंतर 8:30 तुळशी अर्चनेक धर्ल मनशांना न्हेसून हांगा उपस्थित आसका. 4 दीस पुर्ती आमी आमगेले समय हांगा दिवका म्हणून विनंती. कार्यक्रमा पुर्ती भागवयसुका आमी वच्चे विशयी आनी वरलेले सेवे विशयी ते काउंटरार घालेलें आसा. कसल्यांची आमकां संशय आसल्यार थंय निमगून समजून घेवन पुराय कार्यक्रमांत समयारी भागवयसुका म्हणून विनंती करून सकट जनांना मागशी जेवणा व्यवस्था केलेलें आसा. जेवण स्वीकार करका म्हणून विनंती. पायी तिरुमला दर्शन देवाल दर्शनाक वच्च्याक कोणाकय बस्सा व्यवस्था जावका जाल्यार तांणी ते काउंटरारी तिळसुका म्हणून विनंती. कोणाक बस व्यवस्था
ನಾಳೆ ದೇವರ ದರ್ಶನ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಇಲ್ಲಿಂದ ತಿರುಮಲಕ್ಕೆ ಹೋಗುವ ಬಸ್ಸಿನ ವ್ಯವಸ್ಥೆ ಬೇಕಾದಲ್ಲಿ ದಯವಿಟ್ಟು ನಮ್ಮ ಕೌಂಟರ್ನಲ್ಲಿ ನೋಂದಾಯಿಸಿ ಅದಕ್ಕೆ ಬೇಕಾಗಿರೋ ಹಣವನ್ನು ಪಾವತಿ ಮಾಡಬೇಕು. कोण तन्नीच कार वताती टीटी वताती तांगेलनी कोणाक व्यवस्था तांक व्यवस्था करतात आमी हांगा दाखोवन वैरी देवाल दर्शनाक तांणी ते कौंटरारी ತಿಳಿಸುಕ विनंती. पाय दनपारा जेवण कोरून हांगा पूज जाले नंतर आरती जावन जेवण कोरून 1.5 गंटे इतल्याक वैरी दर्शनाक वचे. पाय कोणाल सेव आसा 500 रुपये उंजल सेवे म्हण आमी केला म्हळ्यार तांकां अवकाश 1.5 गंट्याक हांगा दाखोवन वचे. कोणाक व्यवस्था जावका वचे तांणी ते कौंटरारी बरोवका. तशीची हांव सांगेल सेवा श्रीनिवास कल्याण नेमे भिक्षा सेवा तशीची तुळशी सेवा कुंकुमार्चने हें पुराय कौंटरारी ताजी विवर आसा. आमी कॅश दिवेत नेवे जी पे जो फोन पे दिवन ऑनलायन पेमेंटय करयेत ताका अवकाश आसा. पुराजनान जेवण वचका म्हण विनंती. ನಮ್ಮೆಲ್ಲ ಟೈರ್ ಗಿಯರ್ ಎಲ್ಲ ಸಾಮಾನು ಎಲ್ಲ ಬಿದ್ದೋಯ್ತು
हा सर हा हा हा
शारदा नारळू घ्या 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 श्रावण जिल्ह्याला बीज असते आणि हे नारळ इथं ती लीक जायची नारळ 44 आम्ही बसतोय ए बटन म्हणजे की हटकून लागो ठीक आहे फास्ट आला यूट्यूब अड्रेस है एक जिल्हा
फोटो दाखवतो लाईव्ह माझं उघडं लगे तुम्ही फेस